तर नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकण आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं खूप खूप स्वागत करत आहे। तर मित्रांनो, आज आपल्या कुणकेश्वर मंदिरात दीपोत्सव आणि त्यासाठी मी आता चाललो आहे कुणकेश्वरात। तर चला बघूया, दरवर्षी जाऊचो प्रयत्न करत असते पण वेळ मिळत नसता, काहीतरी इकडे व्हिडिओ वगैरे करत असतो। तर चला आता डायरेक्ट आपण कुणकेश्वरात भेटूया। तर मित्रांनो, आता कुणकेश्वरात येऊन पोचलो आहे आणि युवराजासोबत मी तिकडे फोनवर अजून काही तो भेटलोच नाही। तर बाकीची मंडळी इलेली नाही, पूनम पुष्पा वगैरे कोणत नाही, कारण ती आताशी कामाची सगळी गडबड असल्या कारण ती आताशी घराकडे येईल आणि बबलू वगैरे येऊचे होते पण त्यांचा अजून नक्की नाही, फोन करते म्हणून सांगितल्याने आणि येऊच्यात म्हणून सांगितल्याने, तरी बघूया। तर चला काय मेले हस्क आता मी तिकडे होते, तिकडे तिकडे कुठे नारिंगरात होता, आत्ताच नारिंगरात नाही कधी, मग माका सांगायचा लय लय उशीर झाला। तर हे बघ आपले रिस्टार युवराज गाडी, बाकीच्या बबल्या बिबल्या ओम्या बिब्याक सांगता येऊक सांग का फोन लाव, बबल्याक लाव, बबलूक लाव, मग काय एकट्या घेऊचा लागला। उद्या बघूया तुमची नंबर दे ना आईला पोरिंग का देतात त्याच्या माय जायला आत्त। तर मित्रांनो, पंते वगैरे लावूक सुरुवात केल्याने आत्ताच, आणि हे बघा सगळे सगळी मंडळी पंते लावूसाठी उभी आहे। बघा काय युवराज गाडी सुरुवात केलं सांगायचं तरी, तिकडे गेला ना आम्ही तळत होतो। आणि बघा सगळी मंडळी पंते लावतात। नवीन मुंबई का हे बरेचसे यूट्यूबर इले आहेत आपले। अरे कडे म्हणजे अरे ही बघा पूर्वा, अगो दिसत माझ्याकडे लाईट आहे, बघ ही बघा पूर्वा गाडी कुठे आहे ती, गो अकडे बघ तरी माझ्याकडे ही बघ लाईट बेट घेऊनच जाते। मग काय म्हणता, मी स्कूटर आणलं हो ना, कोण नाही मी एकटोच। गो पूर्वा काय मग पंते वगैरे लावलंच की नाही, तेव्हा आपल्याच याच्यात आता आपण बघतो। हे बघा मंदिर बघा किती उजळून दिसतात दिव्यांच्या प्रकाशात। तर चला बघूया।
चला बघूया अजून भरपूर इकडे कार्यक्रम. हे सगळे पंते लावतात. हे बघा सगळे पंते लावचं काम चालू आहे. झाले लावून आणि आता काय लावता? पुन्हा लावतात? लावा चला. पुन्हा ताबा इजवता आणि पुन्हा पेटवता. बाबू गाडी. नमस्कार. आम्ही वेगळी नाव ठेवलं बाबा. हा बघत असतो व्हिडिओ. पहिले भेटली ते तिथे स्टार्टिंगला मी एकटा झालाय. होय होय. अरे वा. अरे काढ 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 काढ. कोणाचा काढूचा? मस्त काढा मस्त काढा. हे पोज सरळ दे. हा मी काढतोय. हो बघ. अरे काढता तू बाबा. हो ढेंगात ना काढता माझ्या म्हणून मी बी आलोय आधी. हा एकटेच बाकीची नाही लिहित. ती नाही ती साडेआर होती. मी लवकर येईल. तुम्ही काय सुरली अजून ह्या सगळ्या करूचा. मगाशी वाटतं तिथे होतात वाटतं. नाही नाही बाकीची येऊची होती पण त्यांना माहीत नव्हता. मी पळाले अचानक कारण दरवर्षी फक्त व्हिडिओ करू येऊ मिळत नाही. गॅप पडलेलो जरा. नाही विनू गावा केलेलो त्यामुळे गोंधळ झाला. पण ते वगैरे लावून झाले की ना. हा हा या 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 मग तुम्ही येणारच. कॅमेरा चालूच. खय सुरली तुम्ही? कुणकेश्वरची? कातवनची? कातवन खय हो का? मित्रांनो बरेचसे सबस्क्रायबर भेटतात इकडे कातवन कुणकेश्वर मधले आणि मुंबईचे पण. आणि बरेचसे इकडे इलेले. हां देवस्थानच्या वतीने प्रथमतः दीपावलीच्या सर्व ग्रामस्थांना भाविकांना हार्दिक शुभेच्छा. 2023चा जो दीपोत्सव आपण साजरा करत आहोत तर 21,000 पंत्यांचा आरास आज आम्ही आयोजनात ठेवलेलं आहे. आणि त्याचं आयोजन करत असताना जे काय भाविकांची संख्या पाहता आम्हाला समाधान वाटतं की जे काय आपण कार्यक्रम करत आहोत त्याचा उत्साह बघता आम्हाला वाटतं की भाविकांना याचा लाभ मिळतो आहे. आणि असे अनेक कार्यक्रम आम्ही आज या दीपोत्सवाच्या निमित्ताने ठेवलं आहे. मुंबईचे एक मैफिल संगीत मैफिल आपण त्याचं आयोजन केलेलं आहे. त्याचाही भाविक लाभ घेत आहेत. असे अनेक आयोजन आम्ही करत आहोत कारण येणाऱ्या भाविकांना काहीतरी मिळावं, पर्यटनाला काहीतरी मिळावं, पर्यटनाचं संधी वाढवावी या अनुषंगाने आमचे देवस्थान ट्रस्टच्या वतीने आमचे प्रयत्न आहेत आणि असेच प्रयत्न आमचे चालू राहणार आहेत. धन्यवाद. नरकासूर कोणाला म्हणावा?
जो कधीही पुण्य करत नाही. पुण्य म्हणजे लोकांना चांगलं वाटावं, त्याचप्रमाणे लोकांचं भलं व्हावं आणि त्या अनुषंगाने आपला समाज एकसंध राहावा, ह्याला पुण्य असं म्हटलेलं आहे. आणि अशा प्रकारचं पुण्यकारक जो कर्म करत नाही आणि फक्त आपल्या विषयामध्येच जो रममाण राहतो आणि जो ह्या संपूर्ण समाजामध्ये करुणेचा सागर बनत नाही, त्याला नरकासूर म्हटलेलं आहे. आणि अशा या नरकासुराचा दहन करण्यासाठी श्रीकृष्णांनी हे पणत्यांचं दीपप्रज्वलन केलेलं आहे. तिथपासून हा आपला नरकासूर म्हणजे आपला दीपावलीचा हा कार्यक्रम जो चालू आहे, तसाच हा आज अव्याहतपणे आपल्या या ठिकाणी सुद्धा चालू आहे. आणि असंच वाईट प्रवृत्तींची म्हणजे हिंदू ह्या शब्दाचा अर्थसुद्धा असाच आहे, हिनन दूषयती इति हिंदू. हीन गोष्टी टाकणे आणि चांगल्या गोष्टी आत्मसात करणे, यालाच आपण हिंदू असं म्हणतो. आणि आम्ही अभिमानाने सांगतो की अशा गोष्टी ह्या दीपप्रज्वलनाच्या दृष्टीने आम्ही एकत्र येऊन या ठिकाणी सर्व भाविकांना एकत्र येऊन चांगल्या गोष्टी घडाव्या, यासाठी आम्ही एकत्र आणण्यासाठी हे या ठिकाणी दीपोत्सव केलेला आहे. उत्तरोत्तर हा वाढतच जाईल, याबद्दल साशंक नसावं. त्याचप्रमाणे आज या ठिकाणी नवीन पिढीला एकत्र व्हावं, सर्वांनी एकत्र व्हावं, यासाठी हा सेल्फी पॉईंट, जसं आपण समाजामध्ये राहतो त्याचप्रमाणामध्ये त्या ठिकाणी नवनवीन गोष्टी एकत्र करण्यासाठी या गोष्टी करण्याच्या गरजेच्या आहेत. त्याच गोष्टी आम्ही या ठिकाणी प्रकर्षाने करत आहोत. असाच हा दीपोत्सव यावर्षीप्रमाणेच दरवर्षी असाच चालू राहील आणि 1,00,000 पणत्यांपर्यंत आपण हा दीपोत्सव नेऊन ठेवू असा आम्हाला मानस आहे. हा सर्वांनी एकत्र येऊन गोडी गुलाबांनी असाच साजरा करावा, उत्तरोत्तर तो वाढत जावा, ही आमची मनीषा या कुणकेश्वर चरणी आम्ही विनम्रपूर्वक प्रार्थना करतो आणि या ठिकाणी आपलं रजा घेतो. श्री जगतपती रमणी जाचा वेदावती वाती वेदांतपती लता विनंती निर्मलाविती लोचिति स्मरता धर्मशास्त्री संसारी अंतरी सुहासी कुणकेश्वर जन भावे सदांतरी Rama
तर मित्रांनो जेवढं दाखवचं होतं तेवढं प्रयत्न केलं आहे. व्हिडिओ असता तर जाम मजा येईल असती, व्यवस्थित दाखवलं नसता. तर चला बाय बाय. 10 के पण म्हटलं असं बाय बाय. तर चला तर जाऊया. 9 वाजले, घराकडनं फोन येऊ लागले, अजून रवलंच काय, अजून रवलंच काय. तर पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.